रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे। आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला वेलवेटचा ब्लाउज दाखवणार आहे। कप्स लावून आपण ब्लाउज कशा पद्धतीने शिवू शकतो त्यासाठी बघा, आपण कस्टमरच्या ब्लाउजवरून माप घेतोय। तर ब्लाउजची उंची 12.5 तयार आहे। त्यानंतर गळा उंची बघणार आपण 8 इंचाचा गळा आहे। तसंच बाहीची उंची किती आहे। त्यानंतर आता आपण हुक जे लावलेले होते ते ओपन करणार आणि हुकवाल्या बाजूकडून आपण छातीचं माप मोजून घेणार। 7.5 येते, म्हणजेच आपलं 30 ची छाती आहे आणि कमरेचं माप जे आहे ते बरोबर 23.5 येते। आता ह्याच पद्धतीने आपण वन टक्स मध्ये ब्लाउज कटिंग करणार। वेलवेटचं ब्लाउज मी तुम्हाला आज इथं शिवून दाखवणार आहे। जसं की भरपूर मैत्रिणींना प्रॉब्लेम येतो वेलवेटचे ब्लाउज शिवत असताना, कापड सटकतो, तर कशा पद्धतीने स्टिचिंग करायची आणि कप्स कसे अटॅच करायचे याची सविस्तर माहिती तुम्हाला इथं मिळणार आहे। बघा, उंची प्लस 1 इंच मी 13.5 वरती पॉइंट लावला आणि घडी जी आहे अस्तरची मी अशी घातलेली आहे। जे 20 वाला अस्तर आहे आपलं, म्हणजे फक्त 70 सेंटीमीटर अस्तरमध्ये मी लॉंग स्लीवचे ब्लाउज इथं बनवणार आहे, कारण साईज देखील कमी आहे त्यासाठी। बघा, उंचीच्या मापानुसार घडी घातलेली होती ती आता आपण पलटवून घेतली आणि बॅक आणि फ्रंट असं आपण एकाच बाजूला मार्किंग करून घेतलेलं आहे। तर फ्रंटसाठी मी अर्धा इंच उंची जास्त घेतलेली आहे। शोल्डर तसंच मुंडा खोली छातीच्या चौथा प्लस 2 इंच आपण इथं घेतोय। सरळ करायचा आहे आणि मुंड्याचा आकार असा द्यायचा आहे। अगदी छोटंसंच माप आहे। 2 इंच गडा रुंदी घेतलेली आहे। मागचा गळा आपला 8 असणार आहे, 2.5 इंच गळा उंचीला असणार आहे। हा जो काही गळा आहे तो आपण बॅक पार्टचं मार्किंग करून घेतोय आणि सर्वप्रथम आपण बॅक पार्टसाठी वरची व्यवस्थित सरळ कटिंग केली। फ्रंट पार्टसाठी आपण उंचीला अर्धा इंच जास्त घेतलेला आहे। तसंच मार्जिनला देखील मी अर्धा इंच जास्तीचं घेतलेलं आहे। हे आपण बॅक पार्टमध्ये मार्जिन जास्तीची जी आहे ती कट करून घेणार। बघा, हे बॅक पार्ट आहे आपला। तर बॅक पार्टमध्ये आपल्याला जास्तीची मार्जिनची गरज नाही आहे। इथं गळ्याला आपण छान असा आकार देणार। जेव्हा मी स्टिचिंग करेल तेव्हा तुम्हाला दाखवणारच आहे। अशा पद्धतीने छान असा आपल्याला पान आकार द्यायचा आहे। तर मागे तसंच पुढे दोन्ही बाजूला पान आकाराचा गळा आपल्याला बनवायचा आहे। तर स्टेप बाय स्टेप संपूर्ण ब्लाउज मी तुम्हाला दाखवते। व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा, कारण व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा झालेला आहे। फिटिंगचे सर्वच एकदम डिटेलमध्ये सर्व टिप्स तुम्हाला इथं दिलेल्या आहेत। पुढचा गळा मोजून घ्यायचा किती येतोय, 6चा येतोय। तर आपण बरोबर पॉइंट लावला, परत काटकोन तयार करायचा आहे आणि छान असा आपल्याला पुढे देखील पान आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने। ओके, इथं आपण 4 वरती पॉइंट लावणार। 4.5 इंच उंचीला घेतलेला आहे। खालच्या बाजूनेच मी टक्स मोजून घेतलेला आहे, कट लावून घेतलेला आहे आपण। टक्ससाठी आपण आडवं 4 इंच आणि उभं 4.5 इंचचा टक्स घेतला। फोल्डेड बाजू ओपन केली। आपण फ्रंटला हुक बनवणार आहेत। बाही उंची प्लस 1 इंच असं व्यवस्थित। बाहीची घडी बरोबर 7.5 येते। 4 वरती उतार दिला आणि हा बाहीचा आकार देत आपण दंडगेर मोजून घेणार। 4चा येतोय। 4 प्लस 2 इंच 6 असा आपल्याला क्रॉस करत आपण हा जो बाहीचा आकार आहे तो कट करणार। तर अगदी 70 सेंटीमीटरमध्ये देखील आपल्या लॉंग स्लीव्जवाला ब्लाउज बसलेला आहे, कारण आपलं ब्लाउज एकदम स्मॉल साईजचा आहे, छोटंसं, म्हणून। इथं बघा, आता आपण बाहीचा जो आहे तो मुंड्याचा शेप देऊन घेणार। ओके, आता हा जो काही आहे तो वेलवेटचा कापड आहे। तर यावरती एका बाजूला वर्क आलेला आहे, तिथं आपण स्लीवची कटिंग करून घेणार। ओके, त्यानंतर बॅक पार्ट बघा, बंद घडीवर मी बॅक पार्ट ठेवून घेतलेला आहे अशा पद्धतीने।
तर आपण बघा अस्तरहून थोडंसं आपल्याला अर्धा इंच कापड जास्तीचाच राहू द्यायचं आहे कटिंग करत असताना. बघू शकणार. आता आपलं संपूर्ण ब्लाऊजची आपण इथं कटिंग करून घेतलेली आहे. वेल्वेटच्या कापडाला देखील आपण टक्स म्हणजे कट लावून घेतलेला आहे आणि निशाण मी उमटवून घेतलेला आहे की आपल्याला टक्स घ्यायचा आहे, त्यासाठी तेव्हाचे तेव्हा चॉकने मार्किंग करून घ्यायचे आहे. ओके. आता आपण सर्वप्रथम स्लीव्स तयार करणार. तर एक बाही मी तयार करून ठेवलेली आहे. वेल्वेटचं कापड स्टिचिंग करत असताना आपल्याला सांभाळून स्टिचिंग करायचे आहे, कारण तो थोडा सटकत असतो आणि मग फिनिशिंग येत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही त्याला शिवू शकता.